सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ऍक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस. मत्स्य विभागातील पदे येत्या महिन्याभरात भरणार असून कोकणातील मत्स्य व्यवसायाला यामुळे निश्चितच चांगले दिवस येतील असं मत मत्स्य उद्योग मंत्री महादेव जानकर यांनी व्यक्त केलं. पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त ते सावंतवाडीत आले होते. पाहुयात काय म्हणाले महादेव जानकर. गुजरात, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि राज्य पुढं आज 7 नंबरवर आपण 4 नंबरला आलो. यातल्याची गोष्ट आहे. पर्शिलिसला मी रेंजला बंद करायला पर्शिलिसला सक्सेस ठरल्यामुळं आमचं उत्पादन म्हणजे मत्स्य बीज आहे ना कमी झालं विशेष म्हणजे ड्यू टू नॅचरल क्लायमेट म्हणजे पश्चिम किनारपट्टीवर वादळाचा धक्का जास्त पडला आणि त्यामुळं ट्रिगर फिश नावाचा फिश आल्यामुळं बरेचसेच मासे खाल्ले, पिल्ले खाल्ले. म्हणजे ह्या 2 गोष्टींमुळे मत्स्य उत्पादन आपलं घटलेलं आहे आणि आपण पर्शिले कडक खायले सुद्धा पूर्ण बंद केलं आहे. आता काही ठिकाणी 1-2 ठिकाणी दुर्दैव काय झालं की डिपार्टमेंटला अधिकारी कमी असल्या आपल्याला ऑब्झर्विंग करता आलं नाही. पण आता मी अधिकाऱ्यांची देखील 90ची परिस्थिती केली आहे. एवढ्या 15 दिवसात अधिकारी येतील आणि ते ठेवून नाचनाच टाकायचं. म्हणजे आपण फिशरीला आंध्र आणि तामिळनाडूचा मी अभ्यास केला. तिथलं का डेव्हलप आहे तर तिथं अधिकाऱ्याची जास्त आहे. इथं काहीतरी जिल्ह्यात आमचा एकच अधिकारी असतो. म्हणजे ही गोष्ट घडली आहे. पण खालचं त्याला शिपाई पिऊन देखील ठेवलेलं नव्हतं. पण आता कालच ऑर्डर निघाली. मराठा आरक्षणामुळे थोडंसं प्रॉब्लेम झाला आम्हाला म्हणजे ते हे करायचं. पण आता ते आमच्या बिंदुनामधून केली आणि 8 ते 10 दिवसात आपले 80 लोक नवीन येतील. महाराष्ट्रातले त्यातला मेजॉरिटी फिशिंगचा व्यवसाय आपला कोकणातच आहे ना. त्यामुळे प्रॉब्लेम आहे. माणसाची कमी होती. त्यामुळे आपण काय करायचं त्या अधिकाऱ्यालाच त्रास देतो. सिंधुदुर्गात किती अधिकारी ते येणार पूर्ण पदवरती जाणार. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आणि रायगड, पालघर जो आमचा मरीन सेंटर आहे पूर्ण म्हणजे जे आता पूर्ण म्हणजे कसं एखादं राहू शकतं. तुम्ही परत पत्रकार म्हणणार की अरे आवाज बोललो पण आपण मॅक्झिमम भरण्याचा प्रयत्न करू. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.